गाईज मी रुपाली जोरेचा ब्लॉग कंटिन्यू करत आहे बघा. आम्ही सगळे चाललो आहे लग्नाला. आता ती तिच्या नंदनमध्ये मोठी म्हटली तू ब्लॉग कंटिन्यू कर, घरात सगळे पाहुणे आले त्यामुळे मेकअप करताना काहीच ब्लॉग होत नाही. कारण मला कशी दिसते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला तिचा पण लुक दाखवतो पुढे मी. बाय, पुढे भेटू आपण लग्न. ती मयुरी बघा कशी पळते आणि तिचा लुक बघा किती क्यूट दिसते. आम्ही नाही का लग्नात आलो होतो पण आम्हाला नाही का खायलाच भेटलं नाही. सगळं जेवण संपून गेलेलं आहे. आम्ही आता भिकाराने बसलेले बघा. सगळ्याचे सांगत नाही का सगळे भिकाराने जेवण बसलेले आणि खायला काहीच नाहीये. जेवण केलं आणि आता मी बसले आहे आणि ब्लॉग